चॅनल कोकणच्या समृद्धीचं विलीना ठाकूर आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत। राज्यातील 3000 अंगणवाडी मदतनीस यांना अंगणवाडी सेविका पदावर पदोन्नती देण्यासाठी राज्य शासन प्रयत्नशील असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे। निगुडे सोनुर्ली मार्गावर सोनुर्ले येथील दगडखाणीवरून अवैधरित्या खनिज वाहतूक करणाऱ्या डंपरने शेतकरी पांडुरंग बाळा गावडे यांच्या शेळीला धडक दिली आहे। यात संबंधित शेतकऱ्याचे 15,000 रुपयांचे नुकसान झाले। सावंतवाडी शहरातील साईलवाडा येथे गुरुवारी रात्री 1:30 वाजता भरवस्तीत भला मोठा अजगर सापडला। त्यानंतर सर्पमित्र आशिष माळखोलकर यांनी या अजगराला पकडून नैसर्गिक अधिवासात सोडले। भक्ष्यांच्या शोधात हा अजगर लोकवस्तीत आला असावा असा अंदाज त्यांनी व्यक्त केला। सह्याद्री पट्ट्यात एकीकडे रानगव्यांचा उपद्रव सुरू असतानाच रानडुकरांकडूनही भात पिकाची हानी केली जाते। सह्याद्री पट्ट्यातील भिरवंडे येथे सांबर दिवसाढवळ्या भात पिकामध्ये येऊन भाताची केसरे खाऊन नुकसान करत आहेत। कोल्हापूर पुणे दरम्यान सह्याद्री एक्सप्रेसच्या वेळेत रेल्वेकडून नवी एक्सप्रेस सुरू केली जात आहे। 5 नोव्हेंबर पासून या रेल्वेची सुरुवात केली जाणार आहे। प्रायोगिक तत्वावर 2 महिने ही एक्सप्रेस चालवण्यात येणार आहे। याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।